हॅलो फ्रेंड्स, सुगरणमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत। तर आज आपण नानखटाई किंवा नानकटाई हे घरी बनवणार आहोत, कारण रक्षाबंधन जवळ येत आहे। तर बाहेरून मिठाई आणणं शक्य होत नाहीये, तर आज आपण घरीच छान अशी नानकटाई बनवूयात। तर ही रेसिपी खूप साधी सिंपल आहे, ती घरी बनवू शकतो आणि अशा पद्धतीने आपल्या भावासाठी तुम्ही छान अशी मिठाई घरी बनवा। नक्कीच त्याला ती खूप आवडेल, कारण ती तुम्ही हाताने बनवलेली असेल। आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला जर सबस्क्राइब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राइब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनलाही दाबा, म्हणजे तुम्हाला माझी प्रत्येक रेसिपी पाहता येईल। तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूयात। एका बाउलमध्ये 1 कप तूप साजूक घेतलेला आहे मी। तर हे साजूक तूप मी घरी बनवलेलं आहे। याची रेसिपी या अगोदर मी अपलोड केलेली आहे, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल। तर साधारणतः 5 ते 7 मिनिटं छान असं फेटून घेतल्यानंतर आता यामध्ये 1 वाटी पिठी साखर आणि साजूक तूप छान असे एकत्र करून घेऊयात। जोपर्यंत पिठी साखर छान अशी तुपामध्ये मिक्स होत नाही तोपर्यंत छान असं फेटून घ्यायचंय। जर तुमच्याकडे ब्लेंडर असेल तर तुम्ही ब्लेंडरच्या सहाय्याने छान असं फेटून घेऊ शकता। तर छान असं साखर आणि तूप मिक्स झालेलं आहे, एकदम क्रीमी टेक्स्चर आलेला आहे। तर आता यामध्ये आपण चाळणीच्या सहाय्याने मैदा टाकून घेऊयात। बेसन पीठ 2 चमचे, बारीक रवा 2 चमचे, बेकिंग सोडा 1 चमचा आणि चवीपुरतं मीठ। तर चाळणीमधून टाकते मी, म्हणजे छान असं चाळलंही जातं आणि सर्व जे साहित्य आहे ते छान एकत्र होतं। तर अशा पद्धतीने चाळून घेऊयात। तर मी सर्व एकत्र करून घेतले, अशा पद्धतीने चाळून घेतले। आता चाळल्यानंतर हे एकत्र करून घेऊयात। यात आपण कसलेही पाणी वगैरे वापरलेलं नाही, जेवढं तूप वापरले त्यामध्येच हे साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचे। आणि जर तुम्हाला थोडंसं सुक्क वाटत असेल तर थोडंसं तुम्ही तूप यामध्ये टाकू शकता, जेणेकरून आपल्याला छान असा गोळा तयार करता येईल। तर एवढ्या साहित्यामध्ये आपलं छान असं पीठ तयार होतं। तर मी हाताच्या सहाय्याने छान असं बनवून घेते। जर वाटलं तर थोडंसं वरून आपण 1 चमचाभर तूप टाकू शकतो। तर छान असं एकत्र करून घ्यायचे, पूर्ण सगळं पीठ एकत्र करायचं, जेणेकरून छान असा गोळा तयार होईल अशा पद्धतीने। तर आता गोळा बनवून घेऊयात। तर छान असा गोळा तयार करून घेतलेला आहे मी, एकदम खूप छान असं आपलं पीठ झालेलं आहे। ज्याप्रमाणे आपण लाडू तयार करतो त्याप्रमाणे असं हातावरती बनवून घ्यायचे। छान असं मऊ होईपर्यंत गोळा बनवल्यानंतर थोडासा हाताच्या सहाय्याने दाबून तुम्ही वाटलंच तर यावर डिझाईन बनवू शकता, किंवा तुम्ही असे जरी नानकटाई बनवली तरी सुद्धा चालेल। तर डेकोरेशनसाठी मी थोडेसे पिस्ता आणि बदामाचे काप वापरले आहेत, तुम्ही याऐवजी टुटी फ्रुटी सुद्धा वापरू शकता। तर अशा पद्धतीने सर्व नानकटाई बनवून घेऊयात। तर मी एका प्लेटमध्ये बटर पेपर अशा पद्धतीने ठेवून घेतलाय, म्हणजे छान अशा त्या व्यवस्थित बेक होतात। तर या पद्धतीने बनवून घेतलेले आहेत। आता बेक करून घेऊयात। तर प्रीहीट होण्यासाठी मी 10 मिनिटं अगोदरच कढई ठेवली होती, तर ती छान अशी प्रीहीट झालेली आहे। आता यामध्ये हे ताट ठेवून घेऊयात आणि वरून झाकून ठेवायचे, तुम्ही ताट किंवा काहीही झाकू शकता। तर छान असा ओव्हन आपला तयार झालेला आहे आणि 10 ते 15 मिनिटांनंतर छान अशी आपली नानकटाई बेक झालेली आहे। थोडासा ब्राऊन कलर आलाय, काही लोकांना ब्राऊन आवडतात, काही लोकांना पांढरे आवडतात। तर आपल्या आवडीनुसार त्या बेक करायच्या तिथं। तर 20 मिनिटं किंवा 15 मिनिटांमध्ये छान अशा बेक होतात। तर अशा पद्धतीने मी 2 वेळा बेक करून घेतलेल्या आहेत। एक वेळेस थोडेसे ब्राऊन झालेत आणि एक वेळेस थोडासा पांढरा कलर आलेला आहे। तर दोन्ही पद्धतीने तुम्ही या नानकटाई बेक करून घेऊ शकता। तर अशा पद्धतीने आपली छान अशी होममेड नानकटाई तयार आहे। या रक्षाबंधनसाठी तुम्ही ही नक्की बनवा। तर तुम्ही बघू शकता पाठीमागच्या साईडनी खूप छान अशी बेक झालेली आहे, एकदम छान अशी बेक झाल्यामुळे तुम्ही बघू शकता खूप छान दिसते, एकदम खुसखुशीत होते आणि साजूक तूप वापरलेलं आहे घरचं मी, त्यामुळे छान असा फ्लेवर येतो आणि चवीला खूप खमंग लागते। तर तुम्ही पण अशाच पद्धतीने या रक्षाबंधनसाठी छान अशी मिठाई घरीच बनवा। परत भेटूयात एका नव्या व्हिडिओ सोबत, तोपर्यंत माझ्यासोबत असेच नवनवीन पदार्थ बनवत राहा।